नमस्कार, आपण पाहत आहे कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवात करूया हेडलाईन्सनं. सुशांत दळवी खून प्रकरणाच्या सखोल तपासाची मागणी, पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्याचा इशारा. भोंदू खरादवरून आरोपांचा केसरकरांकडून खुलासा. आणि सावंतवाडीत ठाकरे सेनेला बूस्टर डोस. आता पाहूया सविस्तर बातम्या. सावंतवाडी मतदारसंघात लोकसभा विधानसभेनंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत पराभवाची धूळ चाखणाऱ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं पुन्हा एकदा मशाल पेटवली आहे. भोंदूबाबा अशोक खरासह फोटो असल्यानं माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या विरोधात ठाकरेंचे सैनिक पेटून उठले आहेत. विधानसभा प्रमुख रुपेश रावळे यांच्या नेतृत्वाखाली सावंतवाडीतील आंदोलनानंतर वेंगुर्ला तालुक्यातही मोर्चा काढण्यात आला आहे. त्यामुळे जिल्हा प्रमुख असलेल्या बाबुराव धुरींच्या दोडामार्गकडे लक्ष लागलं आहे. केसरकरांच्या राजीनाम्यासह SIT चौकशीच्या मागणीसाठी होणाऱ्या या आंदोलनामुळे मरगळून पडलेल्या संघटनेला बूस्टर डोस मिळाला आहे. मतदारसंघात होणाऱ्या उबाटा शिवसेनेच्या आंदोलनाची दखल नॅशनल लेव्हलला घेतली जात आहे. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात लोकसभा विधानसभेनंतर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुकीत पराभवाची धूळ चाळणाऱ्या उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेनं पुन्हा एकदा मशाल पेटवली आहे. भोंदूबाबा अशोक खरासह फोटो असल्यानं माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांच्या विरोधात ठाकरेंचे सैनिक पेटून उठले आहेत. विधानसभा प्रमुख रुपेश रावळे यांच्या नेतृत्वाखाली सावंतवाडीतील आंदोलनानंतर वेंगुर्ला तालुक्यातही मोर्चा काढण्यात आला. त्यामुळे जिल्हा प्रमुख असलेल्या बाबुराव धुरींच्या दोडामार्गकडे लक्ष लागलं आहे. केसरकरांच्या राजीनाम्यासह SIT चौकशीच्या मागणीसाठी होणाऱ्या या आंदोलनामुळे मरगळून पडलेल्या संघटनेला बूस्टर डोस मिळाला आहे. मतदारसंघात होणाऱ्या उबाटा शिवसेनेच्या आंदोलनाची दखल नॅशनल लेव्हलला घेतली जात आहे. भोंदूबाबा अशोक खराचे कारनामे उघड होत असून रोज नवी कॅप्टन फाईल्स बाहेर पडत आहेत. त्याच्यासोबत संस्थेवर असल्यानं व खरातला गुरु मानल्यानं राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा रुपाली चाकणकर यांना राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर सावंतवाडीचे आमदार आणि माजी मंत्री दीपक केसरकर यांचे त्याच्यासोबत फोटो व्हायरल होऊ लागले. तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेना या बंधूकडे केसरकर घेऊन गेल्याचं सांगत उबाटा शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केसरकरांवर आरोपांची तोफ डागली. यावर आपण केवळ ईशान्येश्वर मंदिरात जात होतो, खरातचं व्यक्तिगत जीवन मला ठाऊक नव्हतं. आजवर महाराष्ट्रातून 39 आमदार खरातला भेटून गेलेत, मात्र मला लक्ष केलं जात आहे. शिंदे यांच्या बंडावळी मी प्रवक्ता म्हणून बजावलेल्या भूमिकेचा राग संजय राऊतांना आहे. यातूनच हे आरोप केले जात आहेत. माझ्यावर आरोप करण्यासाठी इतर कोणतेही मुद्दे नसल्यानं या प्रकरणात केवळ टार्गेट केलं जात असल्याचं स्पष्टीकरण केसरकर यांनी दिलं. दरम्यान सावंतवाडीतील निवडणुकात महायुतीच्या महाशक्तीसमोर भुईसपाट झालेली ठाकरेंची शिवसेना या निमित्तानं पुन्हा एकदा उभी राहिली. खरात प्रकरणी दीपक केसरकर यांनी राजीनामा द्यावा, तसंच त्यांची SIT चौकशी व्हावी अशी मागणी त्यांनी केली आहे. खरात प्रकरणी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांचं कौतुक करत उबाटा शिवसेनेच्या विधानसभा प्रमुख रुपेश रावळे यांनी CM फडणवीसांकडून केसरकरांबाबतही न्यायाची अपेक्षा असल्याचं बोलून दाखवलं. रावळे यांच्या नेतृत्वाखाली सावंतवाडीत नुकताच मोर्चा काढण्यात आला. प्रांताधिकारी कार्यालयात निवेदन देण्यात आलं. त्यानंतर वेंगुर्ला तालुक्यात शेतकऱ्यांच्या उपस्थितीत मोर्चा निघाला. त्यामुळे आता ठाकरे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख असणाऱ्या बाबुराव धुरींच्या दोडामार्ग तालुक्याकडे दोडामार्गमध्येही असाच मोर्चा निघण्याची शक्यता असून केसरकरांच्या विरोधातील आंदोलनाची दखल नॅशनल लेव्हलपर्यंत घेतली जात आहे. त्यामुळे निवडणुकात अस्तित्व संपून बसलेल्या उद्धव बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला बूस्टर डोस मिळाल्याची चर्चा आहे. हजारोंचं बळ संघटनेत आलं असून या आंदोलनाचा शेवट काय होतो, केसरकरांच्या राजीनाम्यासह SIT चौकशीच्या मागणीबाबत सरकार कोणता निर्णय घेतं याकडं राजकीय वर्तुळात लक्ष लागून राहिलं आहे. केसरकरांविरोधात मोर्चा काढून काही लोक जाणीवपूर्वक मतदारसंघातील वातावरण खराब करण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोप सचिन देसाई यांनी केला आहे. आजच्या पत्रकार परिषद घेण्यामागे एक उद्देश एवढाच आहे की सध्या महाराष्ट्रभर जो विषय गाजतोय, जी खरात व्यक्तीने जो महाराष्ट्रभर हैदोस घातला होता, त्या खरात व्यक्तीचा सर्वप्रथम आम्ही वेंगुर्ला तालुक्याच्या वतीने जाहीर निषेध करतोय आणि या संदर्भात सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत. थरातला ताब्यात घेतलेला आहे, त्याची पोलिसांकडून कसून चौकशी केली जाते.
पुरावे गोळा करण्याचं काम चालू आहे. बाब न्यायप्रविष्ट आहे, त्याच्यामुळे योग्य ती शिक्षा, योग्य ते शासन हे 100% त्याला होईल एवढी आशा पण आहे. परंतु ह्या सगळ्या गोष्टी जेव्हा घडल्या तेव्हा त्याचे पडसाद कुठेतरी वेंगुर्ला असेल, सावंतवाडीमध्ये असेल, या 2 तालुक्यामध्येच उमटताना दिसत आहेत. मोर्चे निघाले, सावंतवाडीला झाला, आज वेंगुर्ल्याला झाला. निश्चितपणाने मी एवढं या निमित्ताने एकच सांगू इच्छितो की सन्मान्य दीपकभाई केसरकरांचा उल्लेख आणि या प्रकरणाशी जोडण्याचा प्रयत्न काही मोजके ठराविक लोक करतायत. खरं तर दीपकभाईंचा स्वभाव हा पहिल्यापासूनच देवाला मानणारा ती व्यक्ती आहे आणि कुठलंही मंदिर असू दे तर त्या मंदिरामध्ये जायचं, तिथे नतमस्तक व्हायचं, ही त्यांचा पूर्वीपासूनचा स्वभाव आहे. त्याच्यामुळे डायरेक्ट थेट त्यांचा राजीनामा मागणं किंवा खास करून या मतदारसंघातलं वातावरण खराब करणं हा काही लोकांनी एक फंडा चालू केलेला आहे. निश्चितपणाने या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो, कारण पोलीस तपास करत आहेत. पोलीस या संदर्भातलं संपूर्ण जे काय पुरावे आहेत ते गोळा करण्याचं काम चालू आहे. त्याच्यामुळे निश्चितपणाने त्या खरातला जी योग्य ती शिक्षा व्हायची आहे ती निश्चितपणाने होईल. परंतु या निमित्ताने सावंतवाडी विधानसभा मतदारसंघात जे वातावरण खराब करू पाहणारे काही मोजके लोक आहेत त्यांना माझं तिथून आवाहन करतोय की हे जे काय कृत्य तुम्ही चालवलंय हे फार चुकीचं आहे. कारण आपलं हे राज्य कायद्यावर चालणारं राज्य आहे. निश्चितपणाने एखाद्या व्यक्तीने जर चूक केली तर त्याला निश्चितपणाने शिक्षा ही होणारच आहे. त्याच्यामुळे त्याची शिक्षा ही त्याला मिळणार. परंतु काही लोक या मतदारसंघामध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न करणं, या मतदारसंघामध्ये भांडणं लावण्याचं काम करणं हे काही लोक करतायत. याची संपूर्ण माहिती आमच्यापर्यंत पण आहे. या पुढच्या कालावधीमध्ये या गोष्टी जर थांबल्या नाही तर आम्हाला पण त्याच पद्धतीने या मतदारसंघामध्ये उतरावं लागेल एवढं या निमित्ताने आज सांगतो. खरं तर या गोष्टी सांगाव्या लागता कामा नये. न्यायप्रविष्ट बाब असताना, पोलीस तपास करत असताना काही गोष्टी या जाहीर बोलायच्या नसतात. त्याच्यामुळे तुम्ही या गोष्टीचा विचार निश्चितपणाने केला पाहिजे आणि ह्या गोष्टी तात्काळ थांबल्या गेल्या पाहिजेत. कारण संपूर्ण जेव्हा पक्ष कुठलाही असू दे, पक्षाचे नेते असतात, त्यांना असंख्य लोक त्या प्रवाहामध्ये भेटत असतात. म्हणून काय तो त्या नेत्याचा त्या व्यक्तीशी संबंध आहे असं डायरेक्ट कोणी ठरवण्याचा किंवा हे करण्याचा उद्देश कोणाचा नाहीये. त्याच्यामुळे निश्चितपणाने या गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि सगळ्या गोष्टी आमच्या कानापर्यंत येत आहेत. आम्हाला मोर्चे कसे निघतात, कोण मोर्चा काढण्यासाठी याला पाठिंबा देत आहेत, या सगळ्या गोष्टीचा परिपूर्ण अभ्यास हा आम्ही केलेला आहे. वेळेवर ह्या गोष्टी थांबल्या पाहिजेत आणि ह्या गोष्टी जर वेळेवर नाही थांबल्या तर निश्चितपणाने शिवसेनेच्या पद्धतीने आम्ही या पुढच्या कालावधीमध्ये ते जशाच तसं उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही. निश्चितपणाने मी मगाशी म्हटल्याप्रमाणे दीपक केसरकर हे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे आमदार आहेत आणि गेले 4 टर्म ते या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व करतायत. लोकांनी 4 वेळा या भागातनं त्यांना भरघोस मताने निवडून दिलेलं आहे. लोकांचा विश्वास हा 100% दीपकभाईंबरोबर आहे आणि दीपकभाई ही अशी व्यक्ती आहे की देवदेवतेना मानणारी व्यक्ती आहे. त्याच्यामुळे हे जे काही षडयंत्र चालू आहे हे मतदारसंघामध्ये फूट पाडण्याचा, मतदारसंघात काहीतरी आपलं अस्तित्व निर्माण करण्याचा हा प्रयत्न चालू आहे आणि तो कदापि आम्ही यशस्वी होऊ देणार नाही. शिवसैनिक हा वेळच्या वेळी हाणून पाडल्याशिवाय राहणार नाही. सावंतवाडी शहरात डासांचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी डास मुक्तीसाठी फवारणी सुरू केली आहे. प्रभाग 5 मध्ये नगरसेवक देव्या सूर्याजी यांच्या सूचनेनुसार नाले, गटार, झाड आदी ठिकाणी ही डास निर्मूलन औषधं फवारणी करण्यात आली. सावंतवाडी शहरात डासांचा वाढता प्रादुर्भाव लक्षात घेता प्रभारी नगराध्यक्ष ॲडव्होकेट अनिल निरवडेकर यांनी डास मुक्तीसाठी फवारणी सुरू केली. प्रभाग 5 मध्ये नगरसेवक देव्या सूर्याजी यांच्या सूचनेनुसार नाले, गटार, झाडी आदी ठिकाणी ही डास निर्मूलन औषध फवारणी करण्यात आली. डासांचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात वाढला असल्यानं संचनी परिसर, भवानी चौक,
सलाईवाडा बाजारपेठ भागात सावंतवाडी नगर परिषद आरोग्य विभाग मार्फत डास निर्मूलन औषध फवारणी करण्यात आली। तसंच नगर परिषद कर्मचाऱ्यांकडून नाले सफाई देखील करण्यात आली। डासांचा वाढता प्रादुर्भाव रोखण्यासाठी ही उपाययोजना करण्यात आली, त्यामुळे नागरिकांमधून समाधान व्यक्त करण्यात आलं। भोंदू खरादवरून झालेल्या आरोपांवरती माजी मंत्री आमदार दीपक केसरकर यांनी पत्रकार परिषद घेत खुलासा केला आहे। महाराष्ट्रामध्ये सध्या कॅप्टन खरात या व्यक्तीबद्दल खूप वेगवेगळ्या तऱ्हेच्या बातम्या येत आहेत। त्यांनी केलेलं कृत्य हे अत्यंत घृणास्पद आहे आणि त्यामुळे त्यांना कठोरात कठोर शिक्षा झाली पाहिजे ही सर्वांचीच भावना आहे। परंतु त्यांच्या ईशानेश्वर या मंदिराला भेट दिल्यानंतर त्यांच्याशी असलेल्या ओळखीचा किंवा त्यांच्यासोबत असलेल्या छायाचित्रांच्याबद्दल वेगवेगळं जे बोललं जातं याबाबत खुलासा देणं हे मी माझं कर्तव्य समजतो। मी स्वतः एक शिवभक्त आहे आणि वयाच्या 15व्या वर्षापासून म्हणजे जवळजवळ 55 वर्ष न चुकता दर सोमवारी मी शिवमंदिराला भेट देत असतो। अशाच निमित्ताने ईशानेश्वर मंदिराला भेट दिली असता माझी आणि कॅप्टन खरात यांची ओळख झालेली होती आणि त्या ओळखीच्या निमित्ताने जी छायाचित्र प्रसिद्ध झालेली आहेत त्याच्यामधलं एक छायाचित्र हे ईशानेश्वर मंदिरमध्ये शंकराची जी पिंडी असते त्याची पूजा आदरणीय शिंदेसाहेब करत असतानाचा तो फोटो आहे। त्याच्यामध्ये शिंदेसाहेबांच्या बरोबर मी उपस्थित असताना दिसत आहे। दुसरा जो फोटो दाखवला जातो हा फोटो हा ईशानेश्वर मंदिरामध्ये त्यांचं जे ऑफिस आहे ट्रस्टचं या ऑफिसमधला फोटो आहे आणि तिसरा जो फोटो आहे तो सिन्नर येथे जी कोऑपरेटिव्ह संस्था आहे त्यांचा सुवर्ण महोत्सव होता आणि त्याला मला पाहुणे म्हणून बोलवण्यात आले होते आणि त्या कार्यक्रमाला श्री खरात हे सुद्धा उपस्थित होते। तर त्यांच्यासोबत एक फोटो आहे आणि त्या फोटोमध्ये रुपाली चाकणकर या ज्या महिला आयोगाच्या अध्यक्ष आहेत त्या त्याच्यामध्ये दिसत आहेत। मला या निमित्ताने एवढंच सांगायचं आहे की ईशानेश्वर मंदिराच्या निमित्ताने माझी आणि कॅप्टन खरात यांची ओळख झालेली होती आणि त्या ओळखीमध्ये ईशानेश्वर मंदिराबद्दल किंवा शिवमंदिराबद्दल असलेल्या भक्तीची भावना जास्त आहे आणि त्याच्याच पोटी ती ओळख झालेली होती। त्यांच्या कुठल्याही कृत्यासंदर्भात कुठलीही माहिती ही मला कधीही नव्हती। जोपर्यंत त्यांना अटक झाली तोपर्यंत माहिती नव्हती आणि त्याच्यामुळे त्या मंदिराचे ट्रस्टचे अध्यक्ष म्हणून अनेक आमदार अनेक मंत्री हे त्यांना भेटलेले आहेत आणि अनेकांच्या सोबत त्यांचे फोटो प्रसिद्ध झालेले आहेत। परंतु ओळख असणं म्हणजे त्यांच्या कृत्यामध्ये सहभागी होणं असं बिलकुल नाही। कुठल्याही पोलीस स्टेशनला त्यांना वाचवण्यासाठी मी कधीही फोन केलेला नाही किंवा कुठल्याही महिलेची त्यांच्याशी मी ओळख करून दिलेली नाही आणि महिलांच्या संदर्भात एवढं घृणास्पद कृत्य त्यांनी कधी केलेलं असेल याची कोणतीही माहिती मला नाही आणि त्याच्यामुळे या प्रकरणाशी माझा संबंध जोडण्याचा प्रयत्न केला जातो। हा राजकीय द्वेषापोटी केला जातो आणि याच्यामध्ये विशेषतः उभाटाचे जे नेते आहेत हे आघाडीवर दिसतात। त्याच्यामध्ये संजय राऊत आहेत किंवा त्यांच्या महिला अध्यक्ष आहेत। तर त्यांचं हे करण्याचं कारण हे एकमेव कारण म्हणजे ज्यावेळेला शिवसेनेमध्ये संघर्ष घडला आणि ज्या वेळेला उभाटाच्या वतीने महाराष्ट्र पेटवण्यासाठी जागोजागी दंगली घडवून आणण्याचा प्रयत्न केला गेला त्याच्यामध्ये मी ज्या प्रकारे आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांची बाजू ही महाराष्ट्रासमोर आणली त्याच्यामुळे त्यांचा हा प्रयत्न असफल झाला। महाराष्ट्राची जनता ही शिवसेनेबरोबर राहिली आणि मुख्य प्रवक्ता म्हणून मी जी केलेली कामगिरी होती त्याच्यामुळे जे लोक अशा तऱ्हेचा असंतोष महाराष्ट्रामध्ये घडवून आणू पाहत होते त्याच्यामध्ये विशेषतः संजय राऊत होते आणि त्याच्यामुळे त्यांचा हा कट यशस्वी होऊ शकला नाही आणि या रागापोटी ते वेगवेगळी विधानं माझ्याबद्दल करत आहेत। कोणताही संशय जनतेमध्ये नसावा म्हणून मुद्दाम ही प्रेस कॉन्फरन्स घेत आहे। मी मध्यंतरी बाहेरगावी होतो, दुसऱ्या राज्यामध्ये होतो, त्याच्यामुळे प्रेस घेऊ शकलो नाही, परंतु मी आधी निर्विवादपणे सांगतो
की याच्यामधल्या कुठल्याही गोष्टीचा माझा काडीमात्रही संबंध नाही। या झालेली घटना ही अत्यंत घृणास्पद आहे, त्याचा मी निषेध करतो आणि ह्या संबंधित व्यक्तीला जास्तीत जास्त कडक शिक्षा व्हावी अशी माझी ठाम भूमिका आहे। संजय राऊतांनी नाव घेतलेलं आहे, मला वाटतं की जसं तुम्ही म्हणालात की काही विभाग जिल्ह्यातील रुग्णांना उपचारासाठी गोवा, बेळगाव किंवा मुंबईला जावं लागू नये, तर त्यांना आपल्या जिल्ह्यात सक्षम आरोग्यसेवा मिळावी यासाठी शासन कटिबद्ध आहे। जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था इतकी बळकट करायची आहे की भविष्यात कोल्हापूर, पुणे आणि बेळगावचे रुग्ण उपचारासाठी सिंधुदुर्गात येतील असा ठाम विश्वास सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी व्यक्त केला आहे। आमच्या जिल्ह्याची आरोग्य व्यवस्था सक्षम करायची। आमच्या इकडला पेशंट गोवा, कर्नाटक, बेळगाव, मुंबई, पुण्याकडे कधी नाही जाता आमच्याच जिल्ह्यामध्ये राहून त्याला सक्षम पद्धतीने आरोग्य व्यवस्था पुरवणं या हेतूने आम्ही सगळेजण खरं म्हटलं तर काम करतो। त्यासाठी शासनातून आमचे मेडिकल कॉलेज असो, आमचे सिव्हिल हॉस्पिटल असो किंवा ग्रामीण भागामध्ये असेल आपल्या PHC सेंटर असतील, त्यांना आम्ही सक्षम कसे करू शकतो त्या दृष्टिकोनातून आम्ही फार बारकाईने काम आमचं सुरू आहे। चांगल्यातल्या चांगले डॉक्टर आणणं, जास्त आता आमच्याकडे डॉक्टरांची संख्या तशी कमीच असते, तर कोणीही दुर्गम जिल्हा असल्यामुळे आमच्याकडे काम करायला मागत नाही। मग आम्ही काही निकष बदलू शकतो का? जसं गडचिरोलीमध्ये आरोग्य व्यवस्था चांगली असली पाहिजे म्हणून आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या वतीने काही इन्सेंटिव्ह गडचिरोली जिल्ह्यासाठी जाहीर झालेले आहे, जेणेकरून डॉक्टर तिथे जावेत, अधिकारी तिथे जावेत, नर्स उपलब्ध व्हावेत, या दृष्टिकोनातून काही प्रयत्न सुरू आहे। तर तेच निकष आमच्या सिंधुदुर्ग जिल्ह्याला आपण लावू शकतो का, यावर मी सरकार पातळीवर माझी चर्चा सुरू आहे। शेवटी तो जिल्हा सक्षम व्हावा, त्या जिल्ह्यामध्ये एवढी चांगली आरोग्य सुविधा मिळाली पाहिजे की आपण बाहेरच्या जिल्ह्याकडे, राज्याकडे पाहता पण कामी नाही, या दृष्टिकोनातून आपली वाटचाल करणं हा आमच्या सगळ्यांचा निर्धार आहे। आता काय होतं, आपले कुठलेही पेशंट असेल तर आमच्या तिकडचे डॉक्टर, सगळेच नाही पण काही डॉक्टर लगेच गोव्याकडे रेफर करतात, लगेच बेळगावकडे रेफर करतात, लगेच कोल्हापूरकडे पाठवतात। आमच्या जिल्ह्यामध्ये ज्या दिवशी आरोग्य सेवा सक्षम होईल तर मला विश्वास आहे कधी ना कधीतरी गोवा, बेळगाव, कर्नाटक, कोल्हापूरचे पण पेशंट ट्रीटमेंटसाठी आमच्या जिल्ह्यामध्ये पाठवले जातील, या दृष्टिकोनातून आम्ही वाटचाल करण्यासाठी तयार आहे आणि ते आमचा हेतू आणि तेच आमचं उद्दिष्ट आहे। त्याच्यावर आम्हाला प्रयत्न करत राहायचे आणि म्हणून अशा पद्धतीच्या कार्यक्रमाच्या निमित्ताने जेव्हा आपण चांगले हे आरोग्य शिबिर राबवतो, आता काही दिवसा अगोदर आमच्या जिल्हा आरोग्य सेवा, आमचे सिव्हिल सर्जन असो आणि आमचे सगळे DHO, VHO सगळ्या लोकांनी एकत्र मिळून कणकवली विभाग आणि सावंतवाडी विभाग या दोन्ही विभागामध्ये चांगले आरोग्य शिबिर घेतल्या, त्याच्यामुळे लोकांच्या अतिशय चांगला प्रतिसाद तिथे आहे आणि म्हणून आरोग्याच्या आधारे आमचा सिंधुदुर्ग जिल्हा सक्षम व्हावा, सुदृढ व्हावा, त्यासाठी आदरणीय राणे साहेबांनी 90 पासून ते आतापर्यंत प्रयत्न सुरू केले। आता आमच्या कसालमध्ये असलेलं आमचं स्वतःचं मेडिकल कॉलेज, मेडिकल हॉस्पिटल असो किंवा असंख्य असे संस्था किंवा प्रायव्हेट चांगले हॉस्पिटल आमच्या जिल्ह्यामध्ये तयार होत आहेत, पण त्याचबरोबर आमची शासकीय यंत्रणा पण तेवढी सक्षम असली पाहिजे, सेवा चांगली दिली पाहिजे, याही दृष्टिकोनातून आमच्या सगळ्यांचं वाटचाल सुरू आहे। मग एवढ्या चांगल्या गोष्टी आमच्या ओमप्रकाश शेटेजींनी आयुष्यमान भारत ही योजना चालवण्यामध्ये, राबवण्यामध्ये, स्वीकारण्यामध्ये आमचा सिंधुदुर्ग जिल्हा राज्यामध्ये अग्रेसर आहे, हे ऐकून खरंच मनापासून समाधान वाटतं, खरंच मनापासून समाधान। पण शेटेजी आपलंही मी कौतुक आणि अभिनंदन, कारण का योजना असंख्य राज्य आणि केंद्र सरकारचे आहेत, पण राबवण्याच्या दृष्टिकोनातून, तळागाळापर्यंत पोहोचवण्याच्या दृष्टिकोनातून आपण जी एकंदरीत रचना लावलेली आहे, आपण जी काय एक प्रक्रिया राबवलेली आहे, त्यामुळे तक्रारी कमी आणि सेवा जास्त, एवढंच एक चांगली प्रतिमा या आयुष्यमान भारत योजनेची तयार झालेली आहे। यासाठी पूर्ण आपल्या टीमचं मी मनापासून कौतुक करेन।
असंच आपण आपल्या पद्धतीने ह्या ज्या काही महत्वाच्या योजना आहेत, महात्मा फुलेच्या असतील किंवा आयुष्यमान भारतच्या असतील, हे तळागाळापर्यंत लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम हे आपल्या माध्यमातून झालं पाहिजे. जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून तर मी तर आपल्या बरोबर आहे. मला चांगल्यातली चांगली सुविधा आरोग्याच्या दृष्टिकोनातून लोकांना आम्हाला म्हणजे सेवेत आणायचीच आहे. आम्ही एक बाजू विकासाची भाषा करतो, जिल्ह्याचा विकास करायचा आहे, जिल्ह्याचं दरडोई उत्पन्न वाढवायचं आहे, पण ते करत असताना जिल्ह्यामध्ये अगर लोकांना आम्ही आरोग्याचं दायी ठेवू शकलो नाही, त्या विकासाचा काही उपयोग होणार नाही असं मानणार त्याची नाही. आणि म्हणून तुम्ही निश्चिंत राहा, आपल्याला जी जी काही मदत या जिल्हा प्रशासनाच्या वतीने जेव्हा जेव्हा आपण सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या लोकांच्या आरोग्य सेवेसाठी जे पण कार्यक्रम आपण तयार कराल, मग नाथपाई संस्था असेल किंवा अन्य कुठलीही संस्था, जे एकत्र मिळून आमच्या जिल्ह्याच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून तुम्ही कुठलाही कार्यक्रम राबवत असाल, आम्ही 100% तुमच्या बरोबर उभे आहोत. हा विश्वास आणि शब्द तुम्हाला मी आजच्या निमित्ताने इथे देणार आहे. आपण एक चांगला कार्यक्रम आणि उपक्रम इथे आपण राबवलेला आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दुचाकी प्रेमींची अत्यंत लाडकी आणि विश्वासार्ह स्कूटर म्हणून ओळखली जाणारी सुझुकी ॲक्सेस आता नव्या कोऱ्या इलेक्ट्रिक अवतारात सिंधुदुर्गवासियांच्या भेटीला आली आहे. कुडाळ येथील नामांकित श्री विनायक सुझुकी शोरूममध्ये सुझुकीच्या पहिल्या इलेक्ट्रिक स्कूटर ॲक्सेसचं भव्य अनावरण करण्यात आलं. पहिल्याच दिवसापासून या गाडीला ग्राहकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. पाहूयात. काहीच दिवसापूर्वी गॅसची आपल्याकडे कमतरता भासत होती, त्यामुळे सगळ्यांच्या रांगा लागल्या होत्या सिलेंडर घेण्यासाठी. आणि आता आपण अशी परिस्थिती खरं तर सगळेजण पॅनिक झाले आहेत. त्याच्यामुळे अशी परिस्थिती आली की पेट्रोलची कमतरता दिसायला लागली आणि सगळेजण पेट्रोलसाठी रांगा करतात. पण आपल्याकडे हे स्मार्ट सॉल्युशन आहे की आपण पेट्रोल गाडीवरून आपण आपल्या सुझुकीच्या प्रतिष्ठित होऊ शकतो. आणि आजच आपल्या सुझुकीचं आपल्या कुडामध्ये ई सुझुकीचं आपल्या सुझुकी ई ॲक्सेसचं लॉन्चिंग आहे आणि आपण सगळेजण त्याची वाट बघतात, सगळेजण इथे उपस्थित आहेत. तर आपण वेळ न घालवता आपण आजच्या या सुझुकीचं लॉन्चिंग करणार आहोत. कोकणातील आंबा काजू बागायतदारांची मुख्यमंत्री तसंच पालकमंत्र्यांनी फसवणूक केल्याचा आरोप माजी आमदार परशुराम उपरकरांनी केला आहे. पाहूयात. कोकणातील आंबा बागायतदार काजू बागायतदारांची मुख्यमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी घोर फसवणूक केलेली आहे. पालकमंत्री ज्या आंबा बागायतदारांनी आपल्या हक्कासाठी राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली हजारो आंबा बागायतदारांनी एकवटले आणि मोर्चा काढला, त्या मोर्चाला सामोरं जाण्याकरता अधिवेशन सोडून पालकमंत्री येऊन मोठी भाषणं केली. जसे काय पालकमंत्री आंबा बागायतदारांना मोठं नुकसान भरपाईचं पॅकेज देणार अशा प्रकारची भाषणं केली. कारण आंबा बागायतदारांना जवळजवळ 5 लाख रुपयाची मागणी होती आणि 5 लाखाची मागणी असताना मुख्यमंत्र्यांनी किंवा पालकमंत्र्यांनी सभागृहात कोणतीही चर्चा न करता 22,000 रुपये प्रति हेक्टरी विमा नसलेल्यांना आणि 42,000 विमा असलेल्यांना जाहीर केली. म्हणजेच एका झाडाला जवळजवळ 220 रुपये ज्या मदत जाहीर केली. आज शेतकऱ्याला आणि आंबा बागायतदारांना एका झाडाला फवारणी करायला 1 ते 1,500ची फवारणी करावी लागते. त्याचे कामगार मजूर याचा परत खर्च वेगळा असतो. म्हणजे ही शेतकऱ्यांची आणि आंबा बागायतदारांची चेष्टा केलेली आहे. आणि सरकारी चेष्टा करत असेल तर आंबा बागायतदारांनी खऱ्या अर्थाने आता पेटून उठण्याची गरज आहे की आंबा बागायतदारांना अशा प्रकारची फसवणूक केलेली आहे. आज नवीन बारामतीच्या त्या संस्थेकडून
AI पद्धतीने आंबा बागायतदार कंट्रोल करण्यासाठी, हवामानाचं कंट्रोल करण्यासाठी आपण काहीतरी वेगळं करतो असं दाखवण्याचा प्रयत्न करतायत. पण निव्वळ ती फसवणूक आहे. 4.5 कोटी रुपये आणून जे हवामानच जर सरकारला होत नाही किंवा सरकारच्या हवामान खात्याला पण हवामानाचा अंदाज येत नाही, ते तुमचं AI काय करणार आहे. त्यामुळे त्याही ज्यामध्ये पैसे घालून ते फक्त 20-25 शेतकरी निवडून त्यात तुम्ही ती जनतेची फसवणूक करत आहात. त्याचबरोबर आज आंबा बागायतदारांना खऱ्या अर्थाने 5 लाखाची भरपाई होईल. ती भरपाई न देता तुम्ही ज्या आंबा बागायतदारांचा खर्च झाला, कामगार आणला जातो तर एका जोड्याचं किमान 15,000 ते 20,000 रुपये पगार महिन्याला असतो, तोही तुम्ही देऊ शकला नाहीत. याचाच अर्थ सरकार सर्व बागायतदारांना फसवत आहे. आणि देवगड हापूस आंबा हा जगप्रसिद्ध आणि त्याचे आमदार जिल्ह्याचे पालकमंत्री आहेत, पण त्या देवगड आंबा बागायतदारांना कोणत्याही प्रकारचं म्हणजे जिल्ह्यातल्या आणि कोकणातल्या आंबा बागायतदारांना कोणत्याही प्रकारचं नुकसान भरपाई देऊ शकलेली नाहीत. तीच परिस्थिती काजू बागायतदारांची. काजूचं उत्पन्न 25 ते 30% आलेलं आहे आणि त्या उत्पन्न असलेल्या काजू बागायतदारांनी कर्ज काढून आपली लागवड केलेली आहे आणि त्या ठिकाणी पण कोणत्याही प्रकारची त्यांना नुकसान भरपाई दिली नाही. आणि त्याचबरोबर ज्या असलेल्या अन्य फळं पण या काल पडलेल्या पावसामुळे आंबा बागायतदार अजूनच देशोधडीला लागलेला आहे. त्याचबरोबर काजू बागायतदार पण लागलेला आहे. त्याचबरोबर जे असलेली अन्य फळं जी आहेत ती फळं पण आता उत्पन्न होतील की नाही त्याची शक्यता कमी आहे. आणि आज या ठिकाणी पालकमंत्री, मुख्यमंत्र्यांनी या आंबा बागायतदारांची चेष्टा केलेली आहे एवढी अल्प अशी रक्कम देऊन, त्याचा आम्ही निषेध करतो आहे. सुशांत दळवी खून प्रकरणाबाबत पोलिसी तपासाविषयी साशंकता निर्माण होत आहे. पोलीस अद्याप या घटनेविषयी माहिती देण्यास टाळाटाळ करत आहेत. वास्तविक सुशांत यांना 2 महिन्यापूर्वी सत्ताधारी पक्षातील एका नेत्यानं धमकी दिली होती. याबाबत सुशांत यांनी पोलिसांकडे तक्रारही केली होती. त्यामुळे या घटनेचा पोलिसांनी सखोल तपास करावा, अन्यथा वेळ काढल्यास पोलीस ठाण्यावरती मोर्चा काढू असा इशारा माजी आमदार वैभव नाईक व परशुराम उपरकर यांनी दिला आहे. कळसूर येथील उद्योजक, मराठा महासंघाचे कार्यकर्ते आणि त्याचबरोबर शिवसेनेचे सुद्धा निष्ठावंत शिवसैनिक सुशांत दळवी यांची काल दुर्दैवाने हत्या झालेली आहे. आणि या संदर्भात पोलिसांची भूमिका संशयास्पद आहे असं संपूर्ण त्या कळसुरी वासी ग्रामस्थांचं म्हणणं आहे. आणि काल आम्ही ग्रामस्थांसोबत पोलिसांना भेटलो आणि पोलिसांनी सकाळपर्यंत आम्हाला काही माहिती देतो म्हणून जे लोकांना माहिती देतो म्हणून सांगितले. त्या तपासात अजूनही काही साशंकता निर्माण झालेली आहे की पोलिसांनी पत्रकारांकरवी काल आम्हाला माहिती मिळाली की पोलिसांच्याच काही लोकांनी पत्रकारांना दिली होती की ह्या संदर्भात एका आरोपीला अटक केली आहे. परंतु आजही त्या आरोपीबद्दल अजूनही पोलीस स्पष्टपणे भूमिका सांगत नाही आहे. आम्हाला असं कळलं आहे की शिकारीमुळे त्यांचा मृत्यू झाला असं पोलिसांचा प्राथमिक तपास आहे. परंतु ग्रामस्थांच्या म्हणण्याप्रमाणे आणि सुशांत दळवींच्या मित्रपरिवारामुळे हा मृत्यू किंवा ही हत्या ही शिकारीच्या प्रकरणामुळे झाली नाही आहे. आणि पोलिसांची भूमिका खरं तर काल जिल्हा पोलीस प्रमुख इथे येऊन गेले कळले, ॲडिशनल SP या ठिकाणी होते असे कळले. परंतु त्यांनी वास्तविकपणे सांगितलं पाहिजे की या घटनेचा तपास कुठल्या पद्धतीने चालू आहे. परंतु असं कुठलंही सांगितलं नाही. आणि त्याचबरोबर त्यांच्या कुटुंबातल्या लोकांना सुद्धा या संदर्भात सांगितलं आहे. परंतु गेल्या महिन्या 2 महिन्यापासून सुशांत दळवींना धमकी येत होत्या आणि त्या संदर्भात सत्ताधारी पक्षाच्या एका नेत्याने कणकवलीतल्या एका वकिलाच्या ठिकाणीच त्यांना धमकी दिली होती अशी त्यांनी तक्रार स्वतः सुशांत दळवी केली असं आम्हाला त्यांच्या कुटुंबियांनी सांगितलेलं आहे. आणि या घटनेची सुद्धा चौकशी झाली पाहिजे की सत्ताधारीतले काही लोक असल्यामुळे पोलिसांवर दबाव आहे का आणि हा दबाव धरून पोलिसांनी योग्य पद्धतीने त्यांचा तपास केला पाहिजे अशी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेंची भूमिका आहे. असा जर तपास झाल्यास आम्ही निश्चितपणे पोलिसांवर ग्रामस्थांच्या ज्या आणि त्यांच्या कुटुंबियांच्या वतीने पोलीस स्टेशनवर या ठिकाणी लवकरच जाणार आहोत आणि ह्या घटनेचा तपास योग्य पद्धतीने झाला पाहिजे. त्यामध्ये कुठलाही राजकीय दबाव किंवा कुठलाही दबाव असता कामा नये. हत्येबद्दल पूर्ण कणकवलीत नव्हे संपूर्ण जिल्ह्यात चर्चा आहे. अशा प्रकारची गोळी लागून गोळी मारून हत्या करणे, रात्रीच्या वेळी हत्या करणे आणि त्याला फरफडत नेऊन ठेवणे आणि त्यासाठी कोणतरी आरोपी त्याचा सहकारी कोणतरी पकडणे आणि आपण कोणतरी आरोपी पकडला असं दाखवण्याचा प्रयत्न पोलीस करत आहेत.
वास्तविक पाहता जो पकडलाय त्याचा उपचार स्वतः सुशांत दळवी करत होते आणि त्याचा उपचार होत असताना त्याची तेवढी ताकद नाही आहे की तेवढं तिथे खेचून नेण्या एवढी त्याची ताकद नाही अशी सर्वांची चर्चा आहे. पण तरी पण पोलिसांनी त्याला आरोपी केलेला आहे. आम्ही कोणत्या आरोपीला तपासामध्ये त्यांचा अडथळा आणत नाही, पण पोलिसांनी योग्य दिशेने त्याचा तपास करावा आणि त्याची माहिती लोकांसमोर पोचावी. जर या पोलिसांनी अशाच प्रकारचं जर गप्पाचुपीत काल SP आले, ॲडिशनल SP आले, पोलीस तिथे गेले, वास्तविक पाहता SPनी तिथे पत्रकारांना किंवा जनतेला माहिती देण्यासाठी बोलणं गरजेचं होतं. आज खरातबाबत सर्व SP उघड बोलतायत, सर्व सांगतायत, पण आपल्या या जिल्ह्यातल्या ह्या घटनेबाबत कोणता राजकीय दबाव आहे का, हा आता आमच्या मनामध्ये संशय निर्माण झालेला आहे. त्यामुळे वेगवेगळ्या पद्धतीने लोकांची चर्चा चालली आहे. कोण म्हणतात मायनिंगमधून झाली आहे, कोण म्हणतात त्या बिल्डिंगमधून झाली आहे, कोण म्हणतात आणि कुठून झालेली आहे. त्यामुळे ह्या सर्व याचा तपास पोलीस व्यवस्थित करत नाही असा आता आम्ही निष्कर्षावर आलेलो आहे. पोलीस काहीतरी लपवत आहेत आणि पोलीस काहीतरी जनतेला उघड करत नाही आहे. जर अशा प्रकारची ही केस जर पोलिसांनी दाबण्याचा प्रयत्न केला तर अशा प्रकारचे जिल्ह्यात अशाच प्रकारचे अनेक खून जिल्ह्यामध्ये पडतील अशी भीती आता आमच्यासारख्या सर्वसामान्य असलेल्या लोकांच्या मनामध्ये निर्माण झालेली आहे. की त्यामुळे याचा तपास पोलिसांनी केला नाही तर वैभव नाईकांनी सांगितल्याप्रमाणे इव्हन त्यांच्या कुटुंबियांची पण चर्चा तीच आहे. कुटुंबियांना पण भेटल्यानंतर ती हा जो आरोपी पकडला आहे तो योग्य आरोपी नाही अशा प्रकारचं कुटुंबियांचं म्हणणं आहे. पण पोलिसांनी काय निष्कर्ष लावला आणि काय केलं ते आपल्याला माहीत नाही. पण पोलिसांच्या तपासात आम्ही व्यत्यय आणत नाही, पण पोलिसांनी योग्य पद्धतीने तपास नाही केला तर लवकरच आम्ही वैभव नाईक पोलीस स्टेशनला जाऊ, वेळ पडल्यास मोर्चा काढू, वेळ पडल्यास CBI CIDकडे ही केस द्या अशा प्रकारची मागणी करू. आणि त्यामुळे या पोलिसांनी योग्य पद्धतीने तपास न केल्यास, कारण संपूर्ण जिल्ह्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये राज्य सरकारचं गृह खातं फेल्युअर झालेलं आहे. ते आता सिंधू जिल्ह्यावाल्यांनी पण बघितलं आहे. काल सकाळी 8 वाजता बातमी कळाली आणि अजूनही पार्थिव त्यांच्या म्हणजे फॉरेन्सिक असू दे, परंतु अजूनही पार्थिव त्यांच्या ताब्यात संध्याकाळमध्ये तरी मिळणार नाहीत हे आहेत. म्हणजे जवळजवळ 50 तास जास्त कालावधी म्हणजे त्यांच्या पार्थिव कुटुंबियांच्या ताब्यात मिळण्यासाठी होणार आहे. आणि त्यामुळे गृह खात्याची सुद्धा एक जबाबदारी आहे की चौकशी तुम्ही करताना पार्थिव किती वेळात दिलं पाहिजे. पोस्टमॉर्टम करून पार्थिव अजून म्हणजे 50 तास आज संध्याकाळशिवाय मिळणार नाही ना. त्यामुळे या संदर्भात सुद्धा गृह खात्याने ही भूमिका घेतली पाहिजे की एखाद्याचं पार्थिव किती वेळात दिलं पाहिजे, किती तासात दिलं पाहिजे. आणि त्याने कुटुंबीय अजून काही सांगत नाहीत कधी देणार आहे ते म्हणून. आणि त्यामुळे ह्या गोष्टीचा सुद्धा पोलिसांनी आणि ही काय काय जिल्ह्यात सुव्यवस्था कुठे आहे. दिवसाढवळ्या ड्रग्ज मिळत आहेत, दिवसाढवळ्या ह्या मर्डर बंदुका मिळत आहेत, त्याच्या मर्डर होत आहेत. त्यामुळे ही कायदा सुव्यवस्था जिल्ह्यातली तर बिघडता कामा नये आणि ती बिघडण्यासाठी न देण्यासाठी आम्ही जे प्रयत्न करावे लागतील, जी आंदोलनं करावी लागतील, जो दबाव ठेवावा लागेल तो आम्ही ठेवू. आणि आम्ही कुठल्याही दबावाला भीक न घालता सुशांत दळवींच्या यांना न्याय मिळवून देण्याचा प्रयत्न आणि शिवसेनेचा आमचा शब्द आहे. काल SP येऊन गेल्यानंतर सुद्धा त्यांच्याकडून सुद्धा या प्रकरणात कुठलीही अधिकृत माहिती अद्यापपर्यंत दिली जात नाही. आजपर्यंत ती स्थिती आहे. खरं तर मी आणि उपरकर अनेक वर्ष या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या राजकारणामध्ये आहोत आणि आम्ही आमदार पण राहिलेलो आहोत. परंतु एखादा गुन्हा घडल्यानंतर पोलीस त्या विषयाचं गांभीर्य ओळखतात आणि पोलीस पत्रकारांना, त्यांच्या नातेवाईकांना किंवा आमच्यासारख्या राजकीय कार्यकर्त्यांना माहिती देतात. म्हणजे 12 तास 24 तासाने. परंतु कालच्या विषयात मात्र कोणतरी अधिकारी आहेत ते पोलिसांना पत्रकारांना माहिती देतात, दुसरा कोणतरी माहिती देतो. त्यामुळे ही माहिती खरी आहे खोटी आहे याचा विश्वास कोण ठेवायचा आणि यामुळे खरे गुन्हेगार कुठेतरी सुटले जातील असा आमचा संशय आहे. म्हणून ही माहिती पोलिसांनी अधिकृतरित्या दिली पाहिजे. काल पोलीस स्टेशनला आपण भेट दिला त्यावेळी एका सरकारी वकिलांचं सुद्धा नाव आलं होतं त्या संदर्भात. नाही तिथे तोडकर म्हणून कोण सरकारी वकील आहेत त्यांनी आमचे जे मराठा महासंघाचे कार्यकर्ते त्यांनी सांगितलं की हा तपास झालेला आहे, आरोपीला पकडले आहेत आणि ही शिकारीमुळे ही हत्या झालेली आहे असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. म्हणजे पोलीस तपास करतात ते वेगळे आणि सरकारी अधिकारी वकील कोण आहेत त्यांनी माहिती दिलेली वेगळी असं अधिकारी माहिती सांगता कामा नये होती. परंतु त्यांनी सांगितलं त्यामुळे आणि साशंकता
लोकांच्या मनामध्ये निर्माण झाली. लोकांनी आम्हाला सांगितलं की तुम्ही या संदर्भात प्रेस घ्या, म्हणून आम्ही ही प्रेस घेऊन लोकांच्या मनात साशंकता होऊ नये या गुन्हेगारांच्या पाठीशी आमचा दबाव कायम राहील. साहेब, यापूर्वी देखील तुम्ही म्हणाला अशा घटना आम्ही पाहिल्या आहेत, आम्ही लोकप्रतिनिधी राहिलो आहे. ही एक वेगळी घटना आहे का की अशा घटना घडलेल्या नाही, आता ह्या घटनेत सुद्धा म्हणजे काय घटनेमध्ये गांभीर्य ओळखलं पाहिजे आणि जिल्हा असेना ते गांभीर्य आहे. या आधीच्या घटना काय ज्या आहेत त्यामुळे ह्या घटनेकडे गांभीर्याने पोलिसांनी बघितलं पाहिजे आणि जर ह्या घटनेचा उघड नाही झाला तर लोकांमध्ये अनेक लोकांबद्दल शंका निर्माण होईल. सुशांत दळवी यांना धमकी आल्याबाबतची त्यांची एक तक्रार कणकवली पोलीस स्टेशन मी सांगितलं ना मगाशी की ज्याप्रमाणे एक कणकवलीतल्या वकिलाकडे सत्ताधारी पक्षातल्या एका नेत्याने त्यांना धमकी दिली होती तशी त्यांनी तक्रार दिल्याची आम्हाला त्यांच्या कुटुंबियांनी माहिती पण दिलेली आहे आणि त्या दिवशी सुद्धा तपास झाला पाहिजे. कणकवलीत आज वातानुकूलित दालनाचा शुभारंभ तसंच सरकत्या जिन्याचा पायापूजन कार्यक्रम पार पडला. यावेळी रेल्वेचे अधिकारी व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री नितेश राणे यांनी रेल्वेच्या 100 प्रश्नांमधील 2 प्रश्न आज सोडविले आहेत, 98 बाकी आहेत असं सांगितलं. पाहूयात. आमच्या केंद्र सरकारच्या रेल्वे खात्याच्या मार्फत आमच्या नागरिकांना, कणकवलीतल्या नागरिकांना काही सुविधा पुरवण्याच्या दृष्टिकोनातून काही प्रकल्पांचं उद्घाटन, म्हणजे आता तो सरकता जिनाचा असो, आता VIP लाऊंजचा विषय असो, 100 प्रश्नांमधले 2 प्रश्न सोडवले आहेत, 98 अजून राहिलेले आहेत आणि म्हणून या 98 प्रश्नाच्या संदर्भात लवकरात लवकर आम्हाला त्या पद्धतीमध्ये सुविधा द्यावेत. केंद्र आणि राज्य सरकार हे एकच विचाराचं आहे. संबंधित खात्याचे मंत्री अतिशय सक्षम आहेत. आमचे वैष्णवजी खासदार स्वतः राणेसाहेब आहेत, आम्ही लोकप्रतिनिधी आहोत आणि म्हणून आमची एवढीच अपेक्षा आहे की रेल्वे हे आमच्या दृष्टिकोनातून अत्यंत महत्त्वाचं आहे, साधन आहे मुंबईच्या दिशेने जाणारा आणि म्हणूनच या सगळ्याकडे जेव्हा नागरिक इथे आमच्या कणकवली स्टेशनमध्ये उभे राहतात तेव्हा त्यांना सुविधा भेटली पाहिजे. वर्षानुवर्ष असलेला एक जो कळीचा मुद्दा आहे की प्लॅटफॉर्मवर उभं राहिल्यानंतर जो वरती छप्पर लागला पाहिजे तो छप्पर लवकरात लवकर लावावा ही आमची मागणी आहे. त्या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधी म्हणून मीही आग्रही आहो. आता पावसाळ्यात येण्यानंतर एवढं चांगलं खरं म्हटलं तर ह्याचं सगळं श्रेय आपण आदरणीय रवी चव्हाण साहेबांना दिलं पाहिजे. कारण का उतरल्यावर जे काही विमानतळासारखा जो फील येतो त्याचं सगळं श्रेय आदरणीय रवी चव्हाण साहेबांनी जेव्हा ते मंत्री होते तेव्हा हे सगळे रेल्वे स्टेशन त्यांनी सुधार करून घेतले. पण उर्वरित काम आता थोडं सेंट्रल रेल्वेने थोडं मनावर घ्यावं अशी माझी साधारण अपेक्षा आहे. कारण का नाहीतर नागरिकांना वाटेल की नुसतं जो काही सरकता जिना नीट केला जातो आहे, AC लाऊंज ती नीट केली जाते, बाकी सगळ्या प्रश्नांकडे रेल्वे लक्ष देईल अशी माझी अपेक्षा आहे आणि त्याचा पाठपुरावा मीही करेन. नाहीतर तक्रार करण्यासाठी मी दिल्लीला जाऊ शकतो. साहेब, एक सिंधुदुर्गकरांसाठी एक आनंदाची बातमी, कोल्हापूर ते वैभववाडी असा एक 108 किलोमीटरचा DPR तयार झाला. सन्मान्य राणे साहेबांनी ची ही फार महत्त्वाची आणि जुनी मागणी आहे. त्याला आदरणीय सुरेश प्रभू साहेबांनी चालना दिली होती. आता आमच्या फडणवीस साहेब जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांना या प्रकल्पाचं खऱ्या अर्थाने महत्त्व कळलेलं आहे की ह्या पश्चिम महाराष्ट्राला जेव्हा आपण कोकणाशी जोडू तेव्हा इकडला शेतीचा व्यवहार असो, दोन्ही बाजारपेठ एकत्र येतील, मोठ्या प्रमाणामध्ये रोजगार निर्माण होईल आणि म्हणूनच डिसेंबरच्या आमच्या अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री साहेबांनी आमच्या बंदर खात्याच्या बैठकीमध्ये त्या प्रकल्पाला चालना दिली. नुसतीच चालना दिली नाही पण शब्दापलीकडे कृतीतून जाऊन ह्या केंद्रीय अर्थसंकल्पामध्ये युनियन बजेटमध्ये त्याच्या बाबतीची घोषणा झाली आणि पुढच्या 2 महिन्यामध्येच केंद्रीय रेल्वे मंत्र्यांनी हेही जाहीर केलं आहे की वैभववाडी आणि कोल्हापूरचा DPR पण रेडी झालेला आहे, तयार झालेला आहे. आता दोन्ही कलेक्टर मिळून
कोल्हापूर आणि सिंधुदुर्ग मिळून आम्ही जमीन संपादनाचं काम सुरू करणार आहे आणि लवकरच जेव्हा तो प्रकल्प झाला तेव्हा आम्ही वर्षानुवर्ष बोलतोय कोकणातल्या जनतेचं दरडोई उत्पन्न दुप्पट करणं, त्याचा खरा अर्थाने श्रेय की सिंहाचा वाटा हे या कोल्हापूर वैभववाडीच्या प्रकल्पाला द्यायला पाहिजे. सर, सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये पहिला जिल्हा आहे जो निधी खर्च करण्यात 1 नंबरला काय सांगा? नाही, नक्कीच ही समाधानाची बाब आहे. ज्या बाबतीमध्ये मी जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर वारंवार उल्लेख करतोय की जिल्ह्यामध्ये जो काही निधी उपलब्ध होतो तो जनतेचा पैसा आहे, तो योग्य वेळी खर्च झाला पाहिजे. अखर्चित निधी असणं हे भूषणव नाही. राणेसाहेब नेहमी आक्षेप घेतात, निलेशजी नेहमी याच्याबद्दल विरोधी विचार मांडतात. म्हणून आमचा मुद्दा एवढाच आहे की आलेला निधी योग्य वेळी खर्च झाला पाहिजे. आता 31 मार्चच्या 3-4 दिवस अगोदरच संपलेला आहे. ती समाधानाची बाब असतील तरी पण मी काही पूर्ण समाधानी नाही. माझी अपेक्षा आहे की डिसेंबरपर्यंत हा निधी खर्च झाला पाहिजे. पण ह्यावेळी थोडं प्रशासनाला का सूट देईन, कारण का ह्यावेळी निवडणुका होत्या. डिसेंबर ते एप्रिलपर्यंत, मार्चपर्यंत निवडणुकाच होत्या, म्हणजे नोव्हेंबर टू मार्चपर्यंत निवडणुका होता, आचारसंहिता होती. म्हणून आम्ही काही योग्य वेळी खर्च करू शकलो नाही. आता येणाऱ्या वर्षामध्ये निवडणुका नाही आहेत, म्हणून एप्रिलपासून त्याचं आम्ही नियोजन सुरू करणार आणि डिसेंबरमध्ये पर्यंत जे काय आम्हाला 307 कोटी मिळालेले आहेत ते पूर्ण खर्च करून आम्ही परत एकदा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जाऊ, जे अर्थ खाते पण त्यांच्याकडेच आहे. आणि अजून 100 कोटीची मागणी हे खर्च झाल्यानंतर अजून वाढीव 100 कोटीची मागणी त्यांच्याकडे करू, जेणेकरून जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जी काही गती आम्हाला अपेक्षित आहे त्या निधीच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने गती आम्ही पूर्ण करू शकतो. राज्यामध्ये सिंधुदुर्ग जिल्हा निधी खर्च करण्यात पहिला जिल्हा ठरला आहे, पण हा निधी डिसेंबरमध्ये खर्च झाला पाहिजे अशी प्रतिक्रिया पालकमंत्री नितेश राणे यांनी दिली आहे. पाहूयात. सर, सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रामध्ये पहिला जिल्हा आहे जो निधी खर्च करण्यात 1 नंबरला काय सांगा? नाही, नक्कीच ही समाधानाची बाब आहे. ज्या बाबतीमध्ये मी जिल्ह्याचा पालकमंत्री झाल्यानंतर वारंवार उल्लेख करतोय की जिल्ह्यामध्ये जो काही निधी उपलब्ध होतो तो जनतेचा पैसा आहे, तो योग्य वेळी खर्च झाला पाहिजे. अखर्चित निधी असणं हे भूषणव नाही. राणेसाहेब नेहमी आक्षेप घेतात, निलेशजी नेहमी याच्याबद्दल विरोधी विचार मांडतात. म्हणून आमचा मुद्दा एवढाच आहे की आलेला निधी योग्य वेळी खर्च झाला पाहिजे. आता 31 मार्चच्या 3-4 दिवस अगोदरच संपलेला आहे. ती समाधानाची बाब असतील तरी पण मी काही पूर्ण समाधानी नाही. माझी अपेक्षा आहे की डिसेंबरपर्यंत हा निधी खर्च झाला पाहिजे. पण ह्यावेळी थोडं प्रशासनाला का सूट देईन, कारण का ह्यावेळी निवडणुका होत्या. डिसेंबर ते एप्रिलपर्यंत, मार्चपर्यंत निवडणुकाच होत्या, म्हणजे नोव्हेंबर टू मार्चपर्यंत निवडणुका होता, आचारसंहिता होती. म्हणून आम्ही काही योग्य वेळी खर्च करू शकलो नाही. आता येणाऱ्या वर्षामध्ये निवडणुका नाही आहेत, म्हणून एप्रिलपासून त्याचं आम्ही नियोजन सुरू करणार आणि डिसेंबरमध्ये पर्यंत जे काय आम्हाला 307 कोटी मिळालेले आहेत ते पूर्ण खर्च करून आम्ही परत एकदा आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांकडे जाऊ, जे अर्थ खाते पण त्यांच्याकडेच आहे. आणि अजून 100 कोटीची मागणी हे खर्च झाल्यानंतर अजून वाढीव 100 कोटीची मागणी त्यांच्याकडे करू, जेणेकरून जिल्ह्याच्या विकासाच्या दृष्टिकोनातून जी काही गती आम्हाला अपेक्षित आहे त्या निधीच्या माध्यमातून निश्चित पद्धतीने गती आम्ही पूर्ण करू शकतो. शेवटी ठळक घडामोडी पुन्हा एकदा. सुशांत दळवी खून प्रकरणाच्या सखोल तपासाची मागणी, पोलीस ठाण्यावर मोर्चा काढण्याचा इशारा. बंदूक खरादवरून आरोपांचा केसरकरांकडून खुलासा. आणि सावंतवाडीत ठाकरे सेनेला बूस्टर डोस. बातमीपत्रात वेळ झाली ते थांबण्याची. पाहत राहा बदलत्या कोकणचा बुलंद आवाज. कोकणचा नंबर 1 महा चॅनल कोकण साध लाईव्ह. धन्यवाद.